गवळणीपासून खऱ्या अर्थाने सुरुवात होते। आणि आज ही गवळण आणि आमचे शाहीर देवेंद्र जीवनबुवा कृष्ण आहे बघा। साधा आणि सोपा विषय आहे माझा, प्रेमाची गवळण आहे। कारण आज शक्तिद्रवाने बऱ्याच दमनगडीच्या गवळणी गायल्या जातात, परंतु मी या ठिकाणी खास गोवांसाठी प्रेमाची गवळण आणली आहे बघा। ही राधा काय म्हणते, यशोदेचा बाळ तू लाडका श्रीहरी, यशोदेचा बाळ तू लाडका श्रीहरी, गोड एक पपी ते तुया गाळावरी। ती राधा काय म्हणते, ती हे कृष्णा एक पप्पी मला गोड दे। आणि तुम्हाला माहिती असेल राधा आणि कृष्णाचं प्रेम काय होतं, म्हणून ती राधा एक प्रेमाने पप्पी मागते कृष्णाजवळ। हे कृष्णा तू ये माझ्या जवळ ये आणि मला पप्पी दे बघा। यशोदेचा बाळ तू लाडका श्रीहरी, यशोदेचा बाळ तू लाडका श्रीहरी, एक गोड पप्पी ते तुया गालावरी, एक गोड पप्पी ते तुया गालावरी।
पीछे